संतांच्या संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे आपले 22 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता आपण 23वा अध्याय वाचत आहोत. 23व्या अध्यायाच्या आपल्या 200 पर्यंतच्या वेळा पूर्ण झालेल्या आहेत. आता 200च्या पुढच्या वेळा आपल्याला घ्यायच्या आहेत. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. आदि मध्यवासानी पाही द्रव्य ते समूळ अपायी तेथ सुखाचा लेश नाही. हे ऐसे पायी मज झाले आयास त्रास चिंतेसहित धनापाशी भ्रम नांदत अर्थ तितुका अनर्थयुक्त तोची अर्थ स्वय सांगे अर्थ सर्वांगे अर्थभूत. हे माझे वचन त्रिसत्य पृथ्वी माझी जे जे अनर्थ ते ते अर्थात उपजती पुसाल अर्थीचे अनर्थ ते सांगता असंख्य आनंद संक्षेपे सांगेन येथ 15 अनर्थ अर्थसी. प्रथम अनर्थ अर्थसी चोरी असे अर्थापाशी अर्थू नाही गाजयापाशी चोरापासून त्यांची भय नाही. द्रव्य नाही त्यांच्या हाती त्या ते देखोनी चोर भीती काही मागेल आम्हाप्रती मनोनी लपती त्या भिने अतर्क नेत्रांतरे देणे का धातू आदे सर्वस्व घेणे परस्वा भोळ्यानी बुडवणी का विजनी हरणे सर्वस्व मार्गी पडले धनपराचे स्वयं जाणोनी अमकियांचे नाही देणे त्यासी साचे. हेही चोरीचे लक्षण स्वर्णस्ते नरक प्राप्ती एके विवेके ही चोरी करीती मा इतरांची काय गती चोरीची वस्ती धनापाशी जगी महापापीनी चोरी तीस कोणी बैसोनेदी द्वारी ते राहिली सुवर्णामाझरी धन तेथ चोरी निश्चित देखताची त्या धनासी विकल्पी होती संन्यासी इतरांची कथा कायसे चोरी धनापाशी सोय नांदे. प्रथम अनर्थ लक्षण धनापाशी चोरी जाण धन हिस्सेचे आयतन तेही निरूपण अवधारी धना लागी द्वंद्व दारुण पुत्रपौत्र मारिती जाण धना लागी घेती प्राण सदृद सुहृद पण सांडोनी धनलोभाचे कवतिक कन्या बापासी देतसे विख पितृघाताचे नाव मानी दुःख निष्ठुर देख धनलोभी सांडी बाप माये स्त्री घेऊनी वेगळा राहे तेथही धनलोभ पाये वैर होई स्त्री पुरुषा धनलोभाची नवलपरी पुत्र पित्या ते जीवे मारे पिता पुत्रा ते संहारी कठीण भारी धनलोभ जे नवमास आहे उदरात जे सदा शोषी नरकमूत ते मातीचा करी घात द्रव्यनिमित्त निजपुत्र अभिनव धनलोभाची त्राय नवलते मी सांगो काय पोटीचा पुत्र मारी माया ईसा नर्थ होय धनासाठी एव हिस्सा ते हे संपर्ण दुःख दुसरे अनर्थ लक्षण आता असत्याचे विंदण तेही निरूपण स्वय सांगे. असत्य जन्मले अर्थाच्या पोटी अर्थ बळे ते दाटुगे सृष्टी अर्थासवे असत्य उठी असत्याची गाठी अर्थीसी तो अर्थ से जयापाशी का अर्थपेक्षा जयासी तेथ सत्य वसे कुटुंबेसी धन ते मिरासी मिथ्यत्वे अर्थबळ थोर असत्याची मिथ्या बोलवी बापासी धनलोभे झकवी मातीसी सत्यत्व जनापाशी सेना.
क्रम विक्रयी धनलोभे जान मिथ्य बोलती साधारण परी वेदशास्त्र संपन्न धनार्थ सज्ञान बोलती मिथ्या वेदीचा आठवण पूर्ण तो संभावने लागी जाण मनवी मी वेद संपन्न कराव्या जननीचांचे भागदेवनी मध्यस्थ मी चतुशास्त्री विख्यात ऐसे मिथ्यत्वे छळी पंडिता राजद्रव्यार्था लागुनी विरक्त मनवी ती परमार्थी तेथही असत्य घातली वस्ती नाथिल्या सिद्धी दाविली अर्थप्राप्ती लागुनी अर्थी सत्याचा बढीवारू संभावे केला जो सद्गुरु त्यासी मिथ्या नास्तिक विचारू एकांती नरू प्रतिपादी अर्थ नाही जयापाशी ना अर्थ कल्पना जयासी असत्य स्परेशेना दयासी कदा काळेसी कल्पती अर्थापाशी असत्य जाण त्याचे सांगितले लक्षण आता अर्थापाशी दंभ संपूर्ण तो तिची ओळख न उधारी पोटी नाही परमार्थ धरोणी या अर्थ स्वार्थ स्वयं मनविती हरिभक्त या नाव निश्चित भजन दंभू धन जोडावया कारणे टिळे माळा रुद्रा धारणे अनेक धनेच्छा उपदेश देणे या नाव जाणणे दीक्षा दंभू देखोनी धन्वंत थोरू त्याचे उपदेशी अत्यादरू नेमुनी गुरुपूजा कर भारू सांगे मंत्रू तो दांभिक जयापासोनी होय अर्थप्राप्ती ते समर्थ शिष्याड आवडती दीन शिष्या ते उपेक्षिती हे दांभिक स्थिती गुरुत्वान गुरुसी द्यावे तनु मन ध्यान ऐसे उपदेशूनी जाण तो जो द्रव्य संग्रही आपण ते दांभिकपण गुरुत्वान जेथ धनलोभ गुरुपाशी तो काय तारील शिष्यासी धनलोभाची जातीसी करी गुरुत्वासी दांभिक आखाड भूती ऐसा जाण गुरुपाशील न्यावया धन उपदेश घेद हो निदिन तो दांभिक जाण श्रेष्ठ शिष्य गुरुपदेशे शिकोनी युक्ती स्वय ज्ञानाभिमाना येती गुरु ते मानी प्रकृती स्थिती तो ही निश्चिती दांभिकू एक सदन सज्ञान ऐसा सूक्ष्म रूप ज्ञानाभिमान करी गुरु आज्ञेचे हेळन हे ही लक्षण दंभाचे अहम ब्रह्म हेची स्फूर्ती न साहे तेथ स्वरूप स्थिती तेथ मी ज्ञात हे घोंगडी युक्ती पुरे निश्चिती सूक्ष्म दंभे जीवासी देहाचे मध्यस्थान तेथ दंभाचे अधिष्ठान त्यासी मिळो नियमन ज्ञानाभिमान उपजवी नवलदंभाचे कवतिक आम्ही अग्निहोत्री याज्ञिक तेची जीविका करूनी देख नाडले वेदपाठक धनलोभे सोडोनी परमार्थाची पोथी ब्रह्मज्ञान सांगे ज्ञानायुक्ती तेही ना अज्ञाते दंभे नाडीजेती द्रव्यशक्ती धनलोभे मंत्रतंत्राची कथा कोण मुख्य गायत्री वेचिती ब्राह्मण आम्ही स्वधर्मनिष्ठा पावण म्हणती न दांभिक दंभे नाडीले संन्यासी लौकिक राखणे पडे त्यासी ज्याला गे मंडले शिशी त्या अर्थासी विसरले दृष्टी सुनी अन्न सम्मान संन्यासी करती शौच स्नान शुद्ध न करावेची निजमन वादव्याख्यान अतिदंभे घ्यावया परद्रव्य परान्न का देह प्रतिष्ठे लागी जाण मिथ्य दाखवी अतिशय अतिदुर्गम द्रव्य तेथ का व संभ्रम अतिविषम सांगात
द्रव्य नसता अपेक्षा काम, तो साहस बाह्य करवी अतिश्रम, अनेक कष्टाचे विषम अति दुर्गम भोगवी, धन झाली आज उन्माद काम, करू लागे अगम्य गमन, उपजवी नाम अधर्म, निंद कर्म धनवंता, कामुरलासे धनेसी तो सदा छळी, धनवंतासी काम खवळे धनापाशी, अहरणीशी मुसमुशीत, धनापाशी अतियुद्धवतू, काम पाचवा अनर्थू, काम तेथ निश्चितू, क्रोध अनांतू सैन्यसी, काम प्राप्तीसी आडवी काडी, तो हुताळ क्रोधाची पडे उडी, खवळला ती कडाडी, तापाच्या कोडी निर्दळित, जप तप निष्ठा नेम, शिनोनी साधले दुर्गम, क्रोध अति खवळल्यां परम, ते करी भस्म क्षणार्धे, धनाकडे कोणी डावी बोट, तेथ क्रोध उठी चाट, वाढवी प्राणांत कचाट, क्रोध अतिदृष्ट धनेसी, धनागमनी अवरोधू, धन व्याचा संबंधू, जे ते संधी खवळे क्रोधू, अतिविरोधू उन्मत, धनापासी क्रोध समर्थू, महासाहवा अति अनर्थू, धनापाशी गर्व अद्भुतू, तेची निश्चितू सांगत, धनगर्वची पुष्टी, सखा पाप नाही दृष्टी, माते ते मनते करंटी, इतरांच्या गोष्टी त्या काय सिद्ध साधक तापसी, त्या ते देखोनी उपहासी, मने करंटे ते होती संन्यासी, हरिदासासी विटावी, अंगी धनाचे समर्थन, त्यावरी जे झाले ज्ञान, ते गर्वाचा ताट चढे पूर्ण, जेवी धारे धरून गिळला, धन ज्ञान गर्वाची छाती, कैसे गर्व करी सद्गुरूसी, त्यांच्या वचना ते हेळसी शेखी, धिक्कारेसी निर्भस्ती, धनज्ञान गर्वाचे लक्षण, तेखे सद्गुरूचे अवगुण, गुरुसी ठेवी मूर्खपण, मी एक सज्ञान हिमानी, जो भ्रांत म्हणे सद्गुरूसी, गुरु माणी त्या ते द्वेषी, बाप गर्वाची जाती, कैशी देखे गुणदोषाशी सर्वांच्या, नवल गर्वाचे पै कहाणी, गुरु सर्वथा सत्य न मानी, दोष पडताची कानी, सत्यमानी निश्चित, सात्विक गारविता पुढे, त्याची सर्वथा मानी कोडे, अति सात्विकता दृष्टी पडे, तरी मानी वेडे अर्भुज, अंगी भवंडी भरे लाठी, ते भूमी लागेल लाठी, साष्टांग नमावया सृष्टी, पात्र गर्वदृष्टी दिसेना, तेथे कोण देई सन्मान श्रेष्ठा, कायसी वृद्धाची प्रतिष्ठा, या धन गर्वे चढला ताटा, मी एक मोठा ब्रह्मांडे, एक गुरुसेवा विश्वसकू, निज सेवा झाला वशकू, त्यासी गर्व चढे की सेवकू, तो अति बाधकू सेवका, ऐसा अति गर्वे उन्नंद, सातवा गर्व बाध, आता धनापाशी महामद, तोची संबंध द्विज सांगे, त्यासी चढे धन मधू, तो उघडे डोळा होय गळू अंधू, नायके शब्द बोधू, धनमंदे स्तब्धू सर्वदा, धनमंदे अति अहंता, धनमंदे उद्धरता, धनमंदे अद्वद्वता, करी सर्वथा धर्ममद आणि अपवित्र, तो चढल्या होय अति दुस्तर, न म्हणे पात्र विचारे विचित्र योनिसी,
जो धनमदावश होय तो न मानी कोणाचेही भय, न जावे तेथ सोय जाय, न खावे ते खाय यथेच्छ, न धरावा तो संग धरी, न करावे ते कर्म करी, न बोलावे ते उच्चारी, जन भीतरी उद्धतू, न देखे आपुले केले परापवाद, सोय बोले नायके बापाचे शिकविले, वेडे केले धनमने शिकविले ते नाये वारिले ते करी आवश्यके, साधुनिया निजमुखे यथा सुखी जल्पत, न मानी स्वयांती स्वचारू, न मानी दोष नाचारू, मनमानी वडिलांचा विचारू, धनमयेन देईल थोरू मातला, आधीच तारुण्याचे अति लाटात, वरी धनमध्ये चढला ताटा, या परी मातला मोठा चले वाटा, सुस्पष्टी स्त्री कामे अतिविवळ, न विचारी के कुशळी कुळशीळ, न म्हणे सकाळ सांजवेळ, विचारे केवळ खरू जैसा, अभिलाषुनी परनारी, दिवसा विचारे दुपारी, गाळताल काही अनिदेकारी, भय न धरी पापाचे, जो मातला करुणी मद्यपान, तो मंद तात्काळ उतरे जाण, त्याहुनी मद दारुड, आल्याही मरण उतरेना, अकर्म करिता पण तेची निगताचे, येईल प्राण धी नाठवे आपण, नाठवे आठवण, धन मने जाण भुलला, महाअनर्थी धनमद जाण, ते आठव्या अनर्थाचे लक्षण, आता धनापाशी भेदपूर्ण जाण, हे आठव्या अनर्थाचे लक्षण, आता धनापाशी भेदू पूर्ण, तो तेची निरूपण द्विज सांगे, भेद जन्माला धनाची कुशी, धन तेथ भेदाची मिराशी, भेद सपरिवार धनापाशी, हरणेशी जागत, हाता आलिया बहुधन, मातेहुनी राखे भिन्न, पित्यासी करी वचन, स्त्रियेची ही जाण कळोनी दी, अर्थपुत्रासी यतर्क्यता, तेथ इतरांची कोण कथा, भेदू तो अर्थपरता, जगी सर्वथा सेना, माथा साहुनी शस्त्रधात, बंधू सिराणी साह्य होत, तेची बंधू अनाप्त होत, वाटेला अर्धांगिवीर, मित्रपित्रासी वेची प्राण, तेथे प्रवेशोनिया धन, विकल्प पूर्ण नांदत, ऐसा धनापाशी भेदू जाण, हे नववे अनर्थ लक्षण, अतिनिर्वाण, वैर दारुण दिसेसी धनापाशी, वैर पूर्ण जाण, ते असे अंगी भोगुनी आपण, सांगे कतर्यो ब्राह्मण, वैर लक्षण धनाचे, पुत्रा माझी विरोधू पडी, तो हा द्रव्य संबंधू, वेरी करी सखे बंधू, तो हा प्रसिद्धो धनलोभ, आपल्या कळवळ्यांची सुदृढ, त्याची जनलोभ पाडी द्वंद, धनास्तव अति सुबुद्ध, वैर विरुद्ध सर्वासी, प्राणाहुनी पढिये मित्रू, त्यासी धनलोभ करी शत्रू, धनलोभ अति पवित्रु, ते वेरी दृष्ट जगी हा, बंधू कदहे धन वाटिता, अधिक नये आपल्या हाता, हे ते वाटा करीती ते धर्वता, त्या साधूसी तत्वता, वैर चाळी जिवे धरी
दिवे धरी उदरी जन्माला आपण जिचे सदा केले स्तनपान ते मातेसी धनरोगरान वैर संपूर्ण चालवी आपली जे का निजगती अर्थरिते करी वेरिणी बाहेरकाली घरातुनी मुख परतोनी पाहिना ज्याचे सुटे भवबंधन त्याचे बोले होई जे भावन त्या दुरुस्तीसी अबोला जन जन धनाभिमान धरवित धनाभिमानाचा परिवार धनाभिमानाचा बडिवार सद्गुरु माझी पाडिवैर धनाभिमानी अनुमात्र नवे नवेर कोणासी जे हे सांगितले निरूपण त्याचा नाव वैर संपूर्ण हे 10वें अर्थलक्षण अतिविश्वासी धन तेक धनाभिमानाचा विलास न मानी पित्याचा विश्वास पूर्ण बंधूचा विश्वास केविस हृदयास वाते